काजळवणे आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून ताली लाल गुलाबी, पागल करते तुझे मोर निशिताल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी साधा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी साधा फोटो माझा काढ. आता वाई मानवरती ओके राई, फोटो काढतो आता होणार जने वातावरण पाय. मस्त खुशी मध्ये बायको माझी तरीन पिलो पाय. माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खाली आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू मी तुझा पिये बनून जाईन. देणार सेल्फीसाठी मला होणार प्रॉम. आणि मी कमेंट करत पाहिजे करीन कस्टमर.